या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। BSNL अधिकाऱ्यांवर नितेश राणे चांगलेच भडकले। देवगड ग्रामीण रुग्णालयाचा भोंगळ कारभार, शल्यचिकित्सकांना धरलं धारेवर। आणि पहिल्यांदाच महाराष्ट्र गोव्यात लाईव्ह शो। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। आता पाहूया सविस्तर बातम्या। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघामध्ये BSNL मोबाईल फोन आणि लँडलाईनच्या समस्यांसंदर्भात आमदार नितेश राणे यांच्या पाठपुराव्यानं चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं। यावेळी कोल्हापूर BSNLचे रिजनल मॅनेजर अरविंद पाटील हे उपस्थित राहिले होते। यावेळी उपस्थित सर्वांनी BSNLच्या समस्यांचा पाढाच वाचलाय। कोल्हापूरच्या माणसावर मी त्याच्या हातापायावर मी जमीन घेतली तिथल्या काही हालता झाले नाही। टॉवर जेवढे म्हणून तालुक्यातून आहेत त्याला कुठलाही बॅटरी बॅकअप नाहीये। लाईट गेली का तो ऑफ झाला, काय फायदा सांगा ना। टॉवर उभा करून जर त्याच्यावरती नेटवर्क नसेल, काहीच नसेल, तर कशासाठी निवडणूक दिखाव्यासाठी उभं केलंय का? शासनानं आपल्याकडे आपल्याला 100 रुपयाच्या बॉन्ड बरोबर आपल्या बरोबर करार केलेला आहे। अद्याप आपण काही केले नाही। पण काम करता येत नाही आम्हाला, कारण नेट नसतं अजिबात। म्हणून मुरवणे गावात पहिली रेंज यायची ती आता तो पण आपण बंद झाला किंवा 5 वर्षांच्या सावंतवाडीला पण जाऊन आलो तरी पण तो चालू करत नाही। यावेळी जनतेला योग्य उत्तर मिळत नसल्यानं आमदार नितेश राणे देखील अधिकाऱ्यांवर भडकलेत। यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, मनोज राणे, भाजपचे कार्यकर्ते आणि कोल्हापूर BSNL रिजनल मॅनेजर अरविंद पाटील, मंडळ अभियंता सिंधुदुर्ग कुडाळ अरविंद पाटील, उपमहाप्रबंधक RN जजणू, उपमंडळ अधिकारी देवगड कैलास पायमोडे, मंडळ अभियंता दीपक कुलकर्णी, कणकवली आणि वैभववाडी युनियन टेलिकॉम ऑफिसर नेरकर, उपमंडळ अधिकारी देशमुख उपस्थित होते। एका भागापासून जे सगळे जुने टॉवर आहेत त्यांची क्लिअर किती दिवसात करणार आणि तुम्ही पत्रकारांजवळ माहिती द्या की आज बाबा ह्या सांगली भागातला टॉवर आम्ही क्लिअर केला, अमुक भागातला क्लिअर केला, अशी एक सिस्टीम लावून द्या आम्हाला बघूया। तुम्ही आता एवढे कोल्हापूर वाला मगाशी म्हणाला ते देवगडवाले खूप चांगले कर्मचारी आहेत, पण त्यांच्यासारख्या माणूस जबाबदारी दिली आणि बघूया त्यांच्याकडनं सुरुवात करूया। ते तरी सांगा, डिक्लेअर करा एखादा कार्यक्रम आम्हाला। गावागावामध्ये जेव्हा आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून फिरतो तेव्हा BSNL संदर्भात असंख्य तक्रारी आहेत। नेटवर्क गावामध्ये असावं असं नवीन पिढीचं असो किंवा ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणामध्ये मागणी वाढत चाललेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून काही दिवसा अगोदर मी BSNLच्या जे महाराष्ट्र आणि गोवाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी जाऊन त्यांच्या मुंबई कार्यालयामध्ये बसलेलो आणि त्यानंतर आजची बैठक लागलेली आहे। पाटील म्हणून त्यांचे या झोनचे जे त्यांचे प्रतिनिधी आहेत ते आज आलेले आहेत। आमची साधे जे काही प्रश्न त्यांच्यासमोर सरपंच आणि अन्य लोकांनी मांडायचे ते मांडलेत आहेत। फक्त आपणही ऐकलं असेल की त्यांच्याकडून समाधानकारक उत्तर असं भेटलेलं नाही, म्हणून त्यांचे सगळ्यांचे मुद्दे ते आता ऐकून घेणार, समजून घेणार आणि परत एकदा येणाऱ्या 7 नोव्हेंबरला आज जे मांडलेले प्रश्न आहेत, जुन्या टॉवर संदर्भात असो, बॅटरी बॅकअपचा विषय असो, उभे केलेले टॉवर पण त्याला नेटवर्क न मिळालेले विषय असो आणि जे नवीन टॉवर जे येणार आहेत, जे मागण्या आहेत, त्या सगळ्या संदर्भातची आज जी बैठक आज संपन्न झाली, चालूही आहे आणि मला अपेक्षा एवढीच आहे की केंद्र सरकारकडून आजच्या तारखेला BSNLला मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिलेले सेवा सुधारण्यासाठी, मग तरी पण गावागावामध्ये हे प्रश्न का उभे राहिलेले आहेत?
असलेले टावर का चालू झालेले नाही आहेत, ह्याबद्दलचे उत्तर त्यांना द्यायलाच लागेल आणि त्यानुसार माझी बैठकाचं प्रकरण सुरू झालेलं आहे. आज ही बैठक नुसती ही सुरुवात आहे. येणाऱ्या महिन्यांमध्ये बैठकांवर बैठका घेईन, 100 बैठका घेईन. जोपर्यंत BSNLचं नेटवर्क आमच्या मतदारसंघामध्ये चांगलं होत नाही तोपर्यंत मी ह्यांची पाठ सोडणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडीत आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12, आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश फुरसंगे 8850 14 11 67. आर झुंझुनवाला शंकराय हॉस्पिटल यांच्या सहकार्यानं आणि कमिटेड ॲक्शन फॉर रिलीफ अँड एज्युकेशन अँड सर्व्हिस सिव्हिल इंटरनॅशनल सिंधुदुर्ग महाराष्ट्र ग्रुप यांच्या वतीनं मोतीबिंदू मुक्त सिंधुदुर्ग अभियान राबवण्यात येणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गोरगरीब रुग्णांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि 1 महिन्यांचा औषध पुरवठा करण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष शरद सावंत, शंकरा आय हॉस्पिटलचे डॉक्टर राजेश कापसे, नारायण पालव यांनी दिली आहे. अडीच वर्षांपासून पनवेलमध्ये कार्यरत आहे आणि या हॉस्पिटलच्या माध्यमातून पनवेल म्हणजे रायगड, ठाणे, पालघर या विभागातून साधारणतः आतापर्यंत 10,000पेक्षा जास्त मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया मोफत करण्यात आलेल्या आहेत. तर आम्ही काम आत्तापर्यंत रायगडात केलं. आता आमची अशी इच्छा आहे की हे काम अजून वाढवावं आणि सिंधुदुर्गामध्ये सुद्धा आपल्याला हे काम करता येऊ शकेल. सिंधुदुर्गामधले जे दुर्बल घटकातील लोक आहेत, ज्यांना मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करण्याला अडचणी निर्माण होतात किंवा त्यांच्याकडे तेवढे पैसे असत नाही, तर अशा रुग्णांसाठी आपण पनवेलमध्ये त्यांचं मोफत मोतीबिंदूचं ऑपरेशन करणार आहोत. शंकरा आय हॉस्पिटलच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी त्यांचं तपासणी करण्यात येईल. तपासणी करून मोतीबिंदूचे रुग्ण आपल्याला आपण निवडून त्यांचं सिलेक्शन करू आणि ह्या रुग्णांना आपण इथून पनवेलला घेऊन जाऊ, त्यांचं ऑपरेशन करू आणि ते ऑपरेशन करून आपण त्यांना ऑपरेशन, लेन्स, तिथलं राहणं, जेवण, 1 महिन्याचं औषध या सगळ्या गोष्टी आपण त्यांना मोफत देऊ आणि नंतर 1 महिन्यानंतर त्यांचा फॉलोअप पण करू. म्हणजे आपण असं इन्शुअर करू शकतो की सगळ्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहेत. तसं एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने काम आम्ही मागच्या 2.5 वर्षांपासून करत आहोत. ही संस्था शंकरा आय हॉस्पिटल ही तशी 46 वर्ष जुनी संस्था आहे. कोयंबतूरपासून यांची सुरुवात झाली आहे आणि आत्तापर्यंत त्यांनी 25 लाखाहून अधिक मोफत मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया भारतभरामध्ये केल्या. 13 ठिकाणी यांचे हॉस्पिटल्स आहेत आणि प्रत्येक राज्यात 1 डोळ्यांचं हॉस्पिटल असावं असा संकल्प घेऊन ही मंडळी पुढे जातात. त्यापैकी हे महाराष्ट्रातलं हॉस्पिटल आपल्याकडे आहे आणि या हॉस्पिटलच्या माध्यमातून कोकणातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे काम जे मोतीबिंदूचं ऑपरेशनचं जे काम आहे, अंधत्व निवारणाचं जे काम आहे, ते खूप चांगल्या पद्धतीने व्हावं आणि अख्खा कोकण हा मोतीबिंदू मुक्त व्हावा किंवा कोकणामधलं अंधत्वाचं निवारण व्हावं यासाठी ही संस्था कटिबद्ध आहे आणि आपल्याला हे काम अत्यंत चांगल्या पद्धतीने पुढे नेता येऊ शकेल. सिंधुदुर्गाबद्दल बोलायचं झालं तर इथली लोकसंख्या साधारणतः 12 लाख असं जर आपण म्हटली तर या ठिकाणी वर्षाला किमान एक 6 ते 7 हजार मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया होणं गरजेचं आहे. तर त्याच शस्त्रक्रिया सातत्याने होत राहिल्या तर या ठिकाणी अंधत्व निवारणाचं काम अत्यंत इफेक्टिव्हली होऊ शकतं.
शासनातर्फे उत्तम काम चालू आहे. त्याचबरोबर शंकर आय हॉस्पिटल, केअर या सगळ्या संस्था एकत्र मिळून जर आपण ते काम केलं तर त्याला अधिक चांगला हातभार लागू शकतो आणि आपण अधिक इफेक्टिव्हली हा सगळा विषय राबवू शकतो. तर त्यासाठी गरज काय आहे तर ज्याला कोणाला मोतीबिंदूचा त्रास आहे, सावंत सर त्या संदर्भामध्ये सांगतील की ते या ठिकाणी संपर्क करू शकते. आणि जेव्हा आपण महिन्यातनं सुरुवातीला एक कॅम्प या ठिकाणी आपण ठेवू ज्याच्यामध्ये आपण प्राथमिक तपासणी करू आणि ती तपासणी केल्यानंतर ते रुग्ण आपण सिलेक्ट करू, त्यांना इथून आपण पनवेलला नेण्याची व्यवस्था करू आणि मग त्या ठिकाणी ऑपरेशन करून परत त्यांना इथे सुखरूपपणे पोहोचवण्याची पण आपण व्यवस्था करू. तर अशा पद्धतीचं उत्तम काम आपल्याला इथून करायचं आहे. ही जी संस्था आहे ही आम्ही समाजसेवक कसे घडवावे त्याच्यावर कोर्स मुंबईमध्ये करत असतो. गेल्या म्हणजे त्याला 25 वर्ष आज पूर्ण झालेली आहे. त्या 25 वर्षामध्ये जवळजवळ 5,000 स्टुडंट बाहेर पडलेले आहेत. महिला ज्या घरामध्ये गृहिणी होत्या त्या गृहिणीनं समाजात कसं जाऊन बोलावं एवढं सुद्धा त्यांना म्हणजे थोडीशी भीती वाटत होती. अशा महिला आमचा कोर्स केल्यानंतर काही नगरसेविका झाल्या आहेत, काही लोक चांगल्या सामाजिक संस्थांमध्ये जॉईन झाले, समाजसेवक म्हणून जॉईन झालेले आहेत आणि बरेचसे टाटा कॅन्सर हॉस्पिटल आहे किंवा अशा बऱ्याच मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये आज काम करत आहेत. आणि या सर्वांचा स्तर जो एक याच्यामध्ये होता तो ह्या कोर्स केल्यामुळे कितीतरी पटीने त्यांना एक स्वतःचं हे उत्पन्न कसं वाढवायचं याच्यावर त्यांना हे सहकार्य झालेलं आहे. हा कोर्स आम्ही गेली 3 वर्ष सिंधुदुर्गामध्ये करतोय. हा कोर्स फक्त 25 दिवसाचा कोर्स आहे. सविता आश्रममध्ये हा कोर्स करतो आम्ही आणि त्याच्यातून सुद्धा बऱ्याच इकडे जवळजवळ 3 बॅचेस म्हणजे 75 विद्यार्थी आतापर्यंत शिकून गेलेले आहेत. आणि ह्या सगळ्यांना जॉबसाठी आम्ही त्यांना सहकार्य करतो. कुठे प्लेसमेंट असेल, कुठे काय आहे याबद्दल त्यांना मार्गदर्शन करतो. आणि सिंधुदुर्गामध्ये SCI ही जी आमची संस्था आहे ही जागतिक संस्था आहे. ही दुसऱ्या महायुद्धाच्या काळात संस्था निर्माण झालेली आहे. ही फक्त सामाजिक कार्यासाठी श्रमदान आणि इतर कल्चरल एक्सचेंज म्हणजे तुमचं देवाणघेवाण कशी करायची हे ह्यांच्या माध्यमातून आम्ही हे दोन्ही एकत्र येऊन शंकराय यांच्या सहकार्यातून आपल्या सिंधुदुर्गवासियांना मोतीबिंद मुक्त कसं करता येईल, हे अभियान कसं राबवता येईल ह्याच्यात आम्ही त्यांना शंकराय हॉस्पिटलला सर्व्हिस हे देणार आहोत, मदत करणार आहोत. आणि ह्या सहकार्यातून ज्यावेळी आम्ही मदत करणार आहोत ते आमचे एक सहाय्यक इथे एक आम्ही ठेवणार आहोत. त्यांचे नंबर आणि मी तुम्हाला प्रोव्हाइड करतो, मग तुम्ही त्यांना ते देऊ शकता. आणि त्यांच्या कॉन्टॅक्टमधून ज्यावेळी इथे एक 50 ते 100 लोक ज्यावेळी तयार होतील तर त्यांना आम्ही इथे प्राथमिक ट्रीटमेंट म्हणजे चेकअप करून मग त्यांना रेल्वेचं बुकिंग करून त्यांना पनवेलमध्ये नेऊ किंवा बसने एखादी प्रायव्हेट बस बुकिंग करून त्यांना घेऊन जाऊ. तिथे ऑपरेशन केल्यानंतर त्यांना परत इथे आणून सोडण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि 1 महिन्याचं डॉक्टरनी सांगितल्याप्रमाणे त्यांना आम्ही औषधही मोफत देणार आहोत. आणि आमचं एक पुढचं असं एक त्याच्यापुढे आम्हालाही जाऊन सिंधुदुर्गामध्ये एक आम्हाला असं एक काही विजन सेंटरसारखं सुरुवात करायची आहे की जे ऑपरेशन्स करून येतील त्याचा फॉलोअपसुद्धा आम्ही इथेच घ्यायचा प्रयत्नात आहोत. यासाठी आम्ही एक प्लॅन करतो आहे की साधारण एक 25 मुली त्यांना 12वी सायन्स नंतर मोफत कोईम्बतूरला नेऊन आय टेक्निशियन काय म्हणतात डिप्लोमा इन ऑफ्थॅल्मिक टेक्निशियनचा एक कोर्स आहे ज्याच्यामध्ये जे ऑफ्थॅल्मॉलॉजिस्ट आहेत त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये असिस्ट करण्यासाठी, सहाय्य करण्यासाठी, ओपीडीमध्ये पेशंट बघताना सहाय्य करण्यासाठी अशा म्हणजे नर्सेस टाईप केडर आहेत जे नेत्ररोग या विषयामध्ये नर्सेस त्याची खूप गरज असते. डिप्लोमाचं नाव काय म्हटलं? डिप्लोमा इन ऑफ्थॅल्मिक टेक्निशियन. तर हा जो कोर्स आहे तर तो कोर्स आपल्याला आम्ही खूप यशस्वीपणे राबवतो. तो आतापर्यंत रायगडामधनं एक 50 मुलींनी हा कोर्स केला आणि आता त्यांना आम्ही आमच्या शंकर आय हॉस्पिटलमध्ये प्लेसमेंट पण दिली आहे. त्याचं स्ट्रक्चर असं असतं की 12वी सायन्स, आर्ट्स
हे दोन्ही शिक्षण असलेल्या किंवा कॉमर्स असलेल्या मुली असतील तरी काही हरकत नाही. आम्ही त्यांची पहिले मे आणि जूनमध्ये त्यांना सिलेक्ट करतो, त्यांची लेखी परीक्षा घेतो, मग त्यांची तोंडी परीक्षा होते आणि त्यातनं ज्या मुली सिलेक्ट होतात त्यांना आपण कोइंबतूरला 1.5 वर्ष प्रशिक्षण देतो. त्या ठिकाणी जे आमचं डोळ्यांचं हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी, आणि ते प्रशिक्षण दिल्यानंतर त्या मुली तयार होतात डोळ्यांच्या हॉस्पिटलमध्ये असिस्टंट म्हणून काम करण्यासाठी. आणि मग त्यांना आपण पनवेल इथे जिथे आमचं हॉस्पिटल आहे दुसरं महाराष्ट्रात, तर त्या ठिकाणी आपण त्यांना फेलोशिप देतो. मग ही फेलोशिप 3 वर्ष त्या ठिकाणी ते करतात आणि हे सगळं करत असताना त्यांचं फीस, त्यांचं राहणं, त्यांचं जेवण, त्यांचं स्टायपेंड, त्या सगळ्या गोष्टी शंकरराय हॉस्पिटलकडनं दिल्या जातात. आणि मग जसं जसं त्या इयर 1, इयर 2 तसं तसं त्यांचा पगार वाढतो आणि नंतर त्या शंकरराय हॉस्पिटलचे परमनंट स्टाफ म्हणून आम्ही त्यांना प्लेसमेंट देतो. अशा पद्धतीचं एक काम आहे. तर भविष्यामध्ये जेव्हा इथे विजन सेंटर आपल्याला सुरू करायचं आहे तर ज्यांना इथे गरज असेल अशा डिप्लोमा झालेल्या मुलींना त्यांना आपण इथे पण प्लेसमेंट देऊ शकतो. अशा प्रकारचं एक काम केअरच्या माध्यमातून आपल्याला करता येईल. तर ज्या मुलींना डिप्लोमा इन ऑफ्थॅल्मिक टेक्निशियन हा कोर्स करून शंकरराय हॉस्पिटलमध्ये काम करण्याची इच्छा आहे त्यांनी सावंत सरांशी संपर्क करावा, केअरशी संपर्क करावा आणि मग पुढच्या वर्षी मे जूनमध्ये आपण त्यांचे इंटरव्ह्यू घेऊन त्यांना आपण सिलेक्ट करून त्यांचं शिक्षण सुरू करू शकतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. कणकवलीत होऊ दे चर्चा कार्यक्रम शांततेत पार पडला. यावेळी ठाकरे गटाचे नेते माजी नगरसेवक सुशांत नाईक यांनी प्रतिक्रिया दिली आहे. होऊ द्या चर्चा हा कार्यक्रम आता शांततेत पार पडलेला आहे. या कार्यक्रमासंदर्भात बोलण्यासाठी सुशांत नाईक आहेत, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष सुशांत नाईक साहेब. हा कार्यक्रम आता शांततेत पार पडला आहे, पण कुठेतरी या कार्यक्रमासंदर्भात भाजप कार्यकर्ते येण्याची शक्यता होती आणि पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला. काय एकंदरीत पण शांततेत वातावरण झालेलं आहे. होऊ दे चर्चाचे कार्यक्रम या विधानसभेमध्ये वैभववाडी, पडेल आणि कणकवली या ठिकाणी झाले आहेत. आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे काय आव्हान दिलं होतं त्याचं आम्ही वाट बघत होतो. आता राणे समर्थक कार्यकर्त्यांमध्ये तेवढी हिंमत राहिलेली नाही इथे येण्याची, कारण जर हिंमत राहिली असती तर तिथे इथे आले असते, आमच्याशी होऊ दे चर्चाच्या निमित्ताने चर्चा केली असती. पण चर्चा करायला त्यांना वावच नाही, कारण भाजपने एवढी आमिष देऊन ठेवली आहेत की ती आमिष कोणच जनता पण स्वीकारणार नाही आता याच्या पुढे, आणि ते कार्यकर्ते पण त्यात खोडू शकत नाही. तुम्ही 10 प्रश्न आमदार नितेश राणे यांना विचारले होते, तशी बॅनरबाजी तुमच्याकडे सुरू झाली आहे, त्याला उत्तर देखील भाजपने बॅनरमधून दिलं आहे, त्याबद्दल काय? बॅनर तुम्ही बघितलात तर सर्व कामं केंद्र शासनाची सर्व कामं त्याच्यात टाकलेली आहेत. 2200 कोटीचा जो सिंधुदुर्गाचा आराखडा आहे तो टाकलेला आहे. खरं म्हणजे ही कामं पालकमंत्र्यांनी केली आहेत की नितेश राणे स्वतःला पालकमंत्री समजतायत, हा प्रश्न उपस्थित होतो आहे. आणि ही अशी आम्ही जे प्रश्न उपस्थित केले आहेत त्या खऱ्या अर्थाने नितेश राणेंनी उत्तर देणं गरजेचं आहे. शासकीय व्यवस्था कशा कमकुवत आहेत, बसस्थानक कसे खड्डेमय आहेत, या प्रश्नाचं उत्तर 9 वर्षात ते देऊ शकले नाहीत जनतेला, तर काय देणार आहेत उत्तर याच्या पुढे? तुम्ही पत्रकं जी वाटणार आहात त्या संदर्भात तुमची जी पत्रकं वाटण्याचं कामकाज सुरू आहे त्याबद्दल काय प्रतिसाद मिळतो? पत्रकं वाटल्यानंतर लोकांचा प्रतिसाद खूप चांगला मिळतो आहे, कारण हे आम्ही जे पत्रकामध्ये छापलं आहे ते सत्य आहे आणि सत्य असल्यामुळे लोक म्हणतायत हे खरंच आहे. तुम्ही आमच्या मनातले प्रश्न इथे उपस्थित केलेले आहेत आणि हे प्रश्न येत्या काळाच्या निवडणुकीमध्ये, कारण जनतेला प्रश्न कधी विचारणार, जनता जेव्हा निवडणूक जवळ येणार तेव्हा लोकप्रतिनिधी प्रश्न विचारणार. त्यामुळे येत्या काळात जी निवडणुका येतील त्या ठिकाणी आमदार नितेश राणेंना आम्ही प्रश्न विचारणार आहोत, अशी लोकांची भूमिका आहे.
निश्चितच हे होते युवा सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा सेना जिल्हाध्यक्ष सुशांत नाईक यांनी सांगितलेलं आहे की आमदार नितेश राणे यांनी या प्रश्नांची उत्तरं देणं गरजेचं आहे, पण अजून त्यांनी उत्तर दिली नाहीत. तसेच नितेश राणे स्वतःला पालकमंत्री समजतात की काय, असं देखील त्यांनी सूचितलं आहे. कणकवलीमध्ये हा जो होऊ दे चर्चा हा कार्यक्रम आता शांततेत पार पडलेला आहे. कुठेतरी याला भाजप कार्यकर्ते येतात, घोषणाबाजी करतात अशी शक्यता होती, पण कोणीही येथे आलं नाही आणि हा पटवर्धन चौकामध्ये हा शांततेत कार्यक्रम पार पडलेला आहे. आपण पाहतो की अजून देखील हे पोलीस जे आहेत ते इथे तैनात करून ठेवण्यात आलेले आहेत. पोलिसांनी या कार्यक्रमाला पूर्ण कवच लावलं होतं, पूर्ण या कार्यक्रमासाठी कवच दाखल केलं होतं. ज्या दंगल नियंत्रण पथक असेल, त्यानंतर आरती प्लाटून असेल, 7 अधिकारी असेल, 40 अंमलदार असतील, या सर्व जे आहे ते पोलीस अधिकारी हे ते दाखल होते. आता हा कार्यक्रम शांततेत पार पडलेला आहे. आमदार वैभवनेक असेल, संदेश पारकर असेल, सतीश सावंत असतील, हे सर्वच जण आता इथून निघालेले आहेत. त्यामुळे कुठेतरी कणकवलीमध्ये जे वातावरण होतं ते शांततामय आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी खबर घेतलेली याच्यात एकंदरीत आपल्याला दिसत आहे. सुशांत नाईक यांनी कार्यक्रमाच्या संपल्यानंतर जी प्रतिक्रिया दिली आहे की कोणाची हिंमत झाली नाही ते येथे येण्याची, असं देखील सुशांत नाईक यांनी सांगितलेलं आहे. उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडीत आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर, समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. देवगड ग्रामीण रुग्णालयाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. त्यानंतर महाविकास आघाडीचे पदाधिकारी आक्रमक झाले. जिल्हा शल्य चिकित्सक जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप करत देवगड ग्रामीण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना घेराव घातला आणि चांगलंच धारेवर धरलाय. अद्यापही डॉक्टर अथवा परिचारिका रुग्णालयात हजर झालेल्या नाही. त्यामुळे याचा जाब उठाबा युवासेना तालुका प्रमुख गणेश गावकर यांनी जिल्हा शल्य चिकित्सक यांना भ्रमणध्वनीद्वारे चांगलंच धारेवर धरलाय. आता तुम्ही त्यांना फोन करा, आमच्या पुढे फोन करा, सिव्हिल सर्जनला फोनवर बोलूया त्यांच्याशी. बाहेर जात नाही नाही तर फोन करा. ज्या रुबाबात त्यांनी जी प्रेस नोट दिली ना, ज्या रुबाबात त्यांनी, त्या रुबाबात फोनवर बोलू देत, आमच्याशी चर्चा करू दे. पाटील साहेबांना फोन लावा. त्यांना जुमानत नाही हे पण सांगू देत, विटकर नाही हजर झाले ते काढू देत त्यांना नोटीस. मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. मॅडम पिन डायलिसिस साठी मॅडमची ऑर्डर आहे, त्या ठिकाणी एमओ आहे, बरोबर आहे. त्यांच्याकडे पण बाबा फक्त प्रशासकीय त्यांच्या गैरहजेरीमध्ये 3 दिवसासाठी एक चार्ज दिला. त्यामुळे 3 दिवसासाठी असं किती दिवस चालणार मला सांगा. नाही, फक्त तुम्ही काय उत्तर देणार? तुम्ही शिपाई आम्हाला काय हे आमच्या पत्रकार बघा, ही आमच्यावर वेळ आली आहे. आम्हाला शिपाई उत्तर देता येईल. सिव्हिल सर्जनना दिशाभूल करतायत ना, म्हणजे वसुली तुम्ही सांगितलं आम्हाला अहो, आमची दिशाभूल नाही करत आहे. त्या आमदाराची सुपारी घेऊन आले इकडे. असंच समजलं? काहीतरी सांगायचं. आमदाराला त्याचं हॉस्पिटल चालवायचं SSPM तिकडे, म्हणून त्यांनी ही परिस्थिती ठेवली आहे हॉस्पिटलची. त्याला काळजी असते आमदाराला ना, आज ही वेळ नसते आली आमच्यावर. असं स्टेटमेंट द्यायचंच नाही ना. ठीक आहे, आम्ही उपलब्ध करू आणि देऊ. मंचकर साहेब यांच्या शिपायांबरोबर आम्ही बोलायचं आता, म्हणजे आमच्यावर किती वाईट परिस्थिती आमच्यावर येईल बघा. त्यांचा काय दोष नाही, विचारते काय ते ज्यांच्याकडे 4 दिवस ते उत्तर देऊ शकत नाही आपल्याकडे. मग त्या पण परमनंट नाही, त्यांच्याकडे उत्तरांची अपेक्षा आम्ही काय करणार? 3 दिवसासाठी पाठवलं. तुम्ही विटकरांना फोन करा. विटकरांना बोलवून घ्या. विटकरांना हजर राहायला सांगितलं. आम्ही प्रेसमध्ये वाचलं सगळ्या ह्याच्या पेपरला आणि आम्ही आता आलो इकडे. स्टेटमेंट दिले सगळे. तुम्ही आले, फोन करा, त्यांना यायला सांगा. स्पीकरवर फोन ठेवा. तुम्ही चुकीची माहिती देऊ नका ना. हा साहेब, जय महाराष्ट्र. गणेश गावकर बोलतोय, युवा सेनेचा तालुका प्रमुख, आणि माझ्याबरोबर काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, सगळे पदाधिकारी तालुका प्रमुख. साहेब, आम्ही त्या दिवशी पत्रव्यवहार केला तुमच्याशी. काल काँग्रेसची मंडळ, काही शिष्टमंडळ पण तुमच्याशी येऊन भेटलं इथे. त्यांना तुमच्याकडनं माहिती मिळाली एवढी एवढी पदं रिकामी आहेत. काल तुमचे अधिष्ठाता आले
आणि त्यांनी प्रेस नोट काढली की काल सगळी पदं भरली आहेत म्हणून 4 अधिपरिचारिका आणि राठोड मॅडमकडे चार्ज दिला आणि तुम्हाला तात्काळ हजर राहायच्या सूचना दिल्या आहेत म्हणून. अहो साहेब, मग तुम्हाला काल त्यांनी सांगितलं, तुम्ही अजून राजापुरातच आहात. अहो पण मग तुम्ही त्यांना जुमानता की नाही, मला ते कळत नाही. हा, मग त्यांनी प्रेस नोट सांगितली तुम्हाला तात्काळ हजर राहा, म्हणजे तुम्ही आज सकाळी हजेरी लावली पाहिजे होती तुमची. माझं म्हणणं काय आहे, तुम्ही रजेवर होतात सगळं मान्य आहे, पण आता मग जे 4 अधिपरिचारिका होत्या त्या कुठे आहेत? त्यांचा सत्कार करायचा होता. मग कशाला खोट्या बातम्या देता पेपरला? मग पेपरला तुमचे अधिष्ठाता काय, शल्यचिकित्सक काय, ते सुपारी घेऊन आलेले काय आमदाराची? सगळं सुरळीत चाललंय म्हणून प्रेस नोट काढलात ना तुम्ही. आजच्या पेपरला बातम्या आहे. जबाबदार कोण आता याला, तुम्ही की तुमचे शल्यचिकित्सक? आणि तुम्ही माहिती दिल्याशिवाय का? बरं, मग तुमच्याकडे जबाबदारी नाही, तुम्ही जबाबदारी झटकून देताय का? पण तुम्हाला आज हजर राहायला सांगितलेलं. पेशंट गेल्यावर येणार का तुम्ही? किती वाजता येणार तुम्ही? मग तोपर्यंत थांबू काय आम्ही इकडे? अहो मी तुम्हाला तेच विचारतोय की आता आम्ही थांबू का इकडे मग तुमची वाट बघत? आणि पेशंटला थांबवू का? बाकीचे लोक काय करतात आम्हाला सांगा ना. बाकीचे लोक ठीक आहे, या मग. बरं ठीक आहे, या मग तुमची वाट बघतो. बरं ठीक आहे, चालेल. मॅडम तुम्ही पक्ष राष्ट्रीय काँग्रेस देवगड तालुका याचे पदाधिकारी आणि आमचे युवासेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी यांनी पुन्हा एकदा ग्रामीण रुग्णालयावर धडक दिली. याआधी 2 दिवसापूर्वी जो पत्रव्यवहार केला होता रिक्त पदांसंदर्भात, त्या पत्रव्यवहाराला अनुषंगून शल्यचिकित्सक श्रीपाद पाटील यांनी काल या ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली आणि भेट देऊन त्यांनी एक थोटांड असं एक प्रेस नोट काढून पत्रकारांच्या स्वाधीन केली आणि त्या संदर्भातली एक बातमी आमच्या वाचनात आली आणि म्हणूनच आम्ही आज या पुन्हा ग्रामीण रुग्णालयाला महाविकास आघाडीच्या माध्यमातून भेट दिली. शल्यचिकित्सक श्रीपाद पाटील यांनी पत्रकारांना अशा पद्धतीची माहिती दिली की 4 अधिपरिचारिका आणि विटकरांना ताबडतोब रजेवरनं कामावर ड्युटी जॉईन करायला सांगितली होती आणि ते जर हजर झाले नाही तर त्यांच्यावर कार्यदाखवा नोटीस त्यांना बजावण्यात येईल. परंतु श्रीपाद पाटील यांच्या आदेशाला न जुमानता विटकर या ठिकाणी हजर नाही आहेत. 4 अधिपरिचारिका ज्या सांगितल्या होत्या त्या हजर नाही आहेत. शिवाय एक यांच्या जो ग्रामीण रुग्णालयाची जी ब्लड लॅब आहे त्या ब्लड लॅबच्या माध्यमातून थोटांड असे रिपोर्ट देऊन जे काय उपचार घेण्यासाठी नागरिक येत आहेत त्यांना बोगस रिपोर्ट या ठिकाणी देण्यात येत आहेत. ज्यांना डेंग्यू नाही त्यांना डेंग्यू आहे म्हणून रिपोर्ट देण्यात येतो आहे आणि ज्यांना डेंग्यू नाही, ज्यांना आहे त्यांना नाही म्हणून रिपोर्ट देण्यात येतात आणि अशा पद्धतीत त्यांच्यावर ह्या डेंग्यूचे आणि मलेरियाचे उलटसुलट उपचार होताना कुठेतरी नागपूरसारखी घटना या ठिकाणी घडण्याची वाट या ठिकाणी हे प्रशासन पाहतं असा आमचा आरोप आहे. आणि म्हणूनच आम्ही आता शल्यचिकित्सकांना फोन केला आणि फोनद्वारे त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना विचारलं की बाबा ही पदं भरली आहेत का खरोखर, की तुम्ही आमदाराची सुपारी घेऊन या ठिकाणी हे ग्रामीण रुग्णालयातला सगळा कारभार व्यवस्थित चाललाय असं लोकांची दिशाभूल करताय असा सवाल या ठिकाणी आम्ही त्यांना विचारला आहे. आणि जर उपस्थित राहिले असते तर त्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या काँग्रेस आणि या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माध्यमातून ही गुलाब पुष्प घेऊन आलेलो, पण इथे कोणीच हजर नाही आहे. म्हणजे तुम्ही देवगड तालुक्यातल्या नागरिकांची दिशाभूल करताय आणि तुम्ही कुठेतरी देवगडचं नागपूर होण्याची वाट बघताय असा आमच्या या ठिकाणी आरोप आहे. आणि शल्यचिकित्सक हे कदाचित मला वाटतं आमदार नितेश राणेंचे एजंट आहेत. त्यांना इकडचे पेशंट सगळे कुडाळला SSPMला वळवायचे, त्यांनी तिकडनं टक्केवारी घ्यायची आहे म्हणून ते इकडचा ही जी व्यवस्था आहे ही सुरळीत करत नाही आहे. असं स्टेटमेंट देतात, व्हॉट्सअपला जो बातमी देतात
म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या मार्फत इथे परत चौकशी करायला आलो. तर ते लक्षात आलं की इथे कोणी उपलब्ध नाही. मग सिव्हिल सर्जन खोटं का बोलतात आणि सिव्हिल सर्जननी जी रुग्ण कल्याण कमिटी आहे जी मिटिंग घेते, शासनाचा आदेश आहे की 2022 पासून सिव्हिल सर्जननीच मिटिंग घेऊन इथे सुरळीत व्यवहार करायचा आहे, पण तसं त्यांनी केलेलं नाही आहे. तर हे चुकीचं आहे. आता कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार केला जाणार नाही. येत्या सोमवारपर्यंत श्रीपाद पाटील यांनी आम्हाला सांगितलं की जी रिक्त पदं आहेत ती सुरळीत करून पूर्णपणे भरून आम्ही इकडचा कारभार व्यवस्थित करू. आम्ही सोमवारपर्यंत वाट बघणार. सोमवारी जरी पदं भरली नाही तर आम्ही सगळे महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस देवगड तालुका यांच्या वतीने इथे जे आंदोलन करायचे आहे ते आंदोलन करून देवगड तालुक्यातल्या सगळ्या नागरिकांना न्याय मिळवून आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. भाजप युवा नेते उद्योजक विशाल परब यांच्या वाढदिवसानिमित्त पहिल्यांदाच महाराष्ट्र आणि गोव्यात जुबिन नौटियाल यांचा लाईव्ह शो सावंतवाडीत होतोय. विशाल परब यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त 15 ऑक्टोबर 2023 संध्याकाळी 5 वाजता सावंतवाडी जिमखाना मैदान इथं हा सोहळा आयोजित करण्यात आलाय. यासाठी खास बँड दिला जाणार आहे अशी माहिती भाजप शहराध्यक्ष अजय गोंदावळे यांनी दिली आहे. पत्रकार परिषद घेण्याचं प्रमुख कारण आमचे भारतीय जनता पार्टीचे युवा नेते आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातले एक प्रतिष्ठित उद्योजक विशालजी परब यांचा वाढदिवस दिनांक 15 ऑक्टोबर रोजी करण्याचा ठरवण्यात आलेला आहे. या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी एक विशेष गाण्यांचा कार्यक्रम जिमखाना मैदान सावंतवाडी येथे आयोजित केलेला आहे. जुबिन नौटियाल यांचा हा गायनाचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमास सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला ते येण्यासाठी संधी आहे, कारण या कार्यक्रमाचं कोणत्याही प्रकारचं तिकीट वगैरे काय नाही आहे. त्यामुळे हा कार्यक्रम ओपन कार्यक्रम आहे, सगळ्यांना येथे एंट्री आहे. परंतु ही एंट्री घेत असताना आपल्या व्यक्तीला या कार्यक्रम बघण्यासाठी येण्यासाठी एक हातातला बेंड दिला जाणार आहे. हा बेंड एक अशा प्रकारचा फॉर्म आहे. हा फॉर्म भरून द्यायचा आहे. हा फॉर्म भरण्यासाठी आवश्यकतेप्रमाणे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी 2, 3, 4 असे बूथ उभे केले जाणार आहेत. हे बूथ उभे केल्यानंतर त्या बूथमध्ये एक कुटुंबातील व्यक्ती जरी गेला तरी ती कुटुंबातील एक व्यक्ती आपल्या कुटुंबातील सगळ्यांचे फॉर्म भरून अशा प्रकारचा एका फॉर्म मागे एक बँड दिला जाणार आहे. तो बँड घातलेल्या माणसांनाच या कार्यक्रमासाठी एंट्री दिली जाणार आहे. हा कार्यक्रम अतिशय सुटसुटीत व चांगल्या प्रकारे होण्यासाठी ही गरज होती. म्हणून हा अशा प्रकारचा एक कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी आणि येणाऱ्या प्रत्येकाला या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी, हा कार्यक्रम व्यवस्थित बघण्यासाठी अशा प्रकारची योजना आम्ही आखलेली आहे. आणि या योजनेला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांनी आपला हातभार लावून हा कार्यक्रम सक्सेस करायचा आहे. आणि प्रत्येक कार्यक्रमातील प्रत्येक गोष्टीचा आपण आनंद घ्यायचा आहे. मोठे नेते येणार आहेत, नेत्यांची भाषणं वगैरे असतील, पण ती ठराविक काळासाठी असतील. एक छोटा विशाल परब उद्योजक आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे एक प्रमुख कार्यकर्ते आहेत. त्यामुळे काही राजकीय मंडळी त्यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी येणार आहेत. या कार्यक्रमास येतील बरेच नेते मंडळी येतील, त्यांची नावं अजून डिक्लेअर नाही झाली आहेत, पण ती लवकर डिक्लेअर होतील तीसुद्धा. आणि बरेच मोठे व्यक्ती या कार्यक्रमाला येणार आहेत. आणि जुबिन नौटियाल यांचा जो कार्यक्रम आहे, जुबिन नौटियाल एक चांगले मोठे गायक आहेत आणि भारतातील त्यांचं नाव आहे, जे विदेशात पण कार्यक्रम करत असतात. असं एक मोठं व्यक्तिमत्व आहे जुबिन नौटियाल. त्यांचा हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमास उदंड प्रतिसाद आपल्या जिल्ह्यातील लोक देतील याची आम्हाला खात्री आहे. त्यासाठीच ही एक योजना अशी केलेली आहे की
त्यांच्या प्रत्येकाच्या हातात, ज्याच्या हातात बँड आहे त्यालाच ती एंट्री दिली जाणार आहे. त्यामुळे हा फॉर्म प्रत्येकाने भरणं आवश्यक आहे. एक व्यक्ती जाऊन आपल्या कुटुंबातील सगळ्या व्यक्तींची नावं लिहून हा फॉर्म भरून आपल्या कुटुंबाची बँड घेऊन जाऊ शकतो. हा कार्यक्रम 15 ऑक्टोबर रोजी जिमखाना मैदान सावंतवाडी येथे संध्याकाळी 5 वाजल्यापासून सुरू होणार आहे. तो रात्री 10-11 वाजेपर्यंत चालेल. आणि त्या कार्यक्रमाच्या वेळी विशाल परवांचा केक कापण्याचा कार्यक्रम होईल. आणि या कार्यक्रमासाठी त्यांचं कुटुंब व इतर लोक अशा प्रकारचे ते बँड असतील. हे अशा प्रकारचे बँड हे एक फॉर्म भरल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला तो एक बँड दिला जाईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. वेंगुर्ला शहराला पाणीपुरवठा करणारा मुख्य स्रोत असलेल्या निशाण तलावाची उंची 2.50 मीटरने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सिंधुदुर्ग नगरी यांच्या देखरेखीखाली वाढवण्यात आलेली आहे. यावर्षी चांगला पाऊस झाल्यानं निशाण तलाव पूर्ण क्षमतेनं भरलेला असल्यानं शहरातील नागरिकांना पाणी टंचाईची समस्या भेडसावणार नाही अशी माहिती वेंगुर्ला नगर परिषदेचे मुख्याधिकारी पारितोष कंकळा यांनी दिली आहे. वेंगुर्ला शहरात फेब्रुवारी-मार्च नंतर ठरलेली पाणी टंचाई हे समीकरण कित्येक वर्ष नित्य नियमानं गृहीतच धरण्यात आलं होतं. पावसाळ्यात मुबलक पाऊस पडला तरी नियोजनाअभावी त्याचं वाहून जाणारं पाणी यामुळे शहरातील बहुतांश भागात साधारण फेब्रुवारी-मार्च नंतर टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागत असे. परिणामी वर्षभरातील 8 महिने स्वर्गासारखे भासणारे शहर पावसाळ्यापूर्वीचे 4 महिने पाण्याअभावी वाळवंटासारखं वाटत असतं. वेंगुर्ला नगर परिषदेमार्फत पाण्याची अडचण दूर करण्यासाठी अस्तित्वात असलेल्या संसाधनाचे योग्य नियोजन करण्यात आलं. शहरातील 60 ठिकाणच्या जुन्या आणि गळती लागलेल्या जलवाहिन्या बदलण्यात आल्या. संपूर्ण शहराची तहान भागवणारा निशाण तलावाची 2.50 मीटरनं उंची वाढवून सक्षम बनवण्यात आला. 14 ऑगस्ट 2023 निशाण तलावाचे गोडबोले गेट नगर परिषदेकडून बंद करण्यात आला. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पडलेल्या पावसामुळे सप्टेंबर अखेरीस निशाण तलाव ओव्हरफ्लो म्हणजे पूर्ण क्षमतेनं भरून वाहू लागला. गोडबोले गेट स्वयंचलित असून जास्त पाऊस पडल्यास गेट काही प्रमाणात पाण्याच्या दाबानं उघडतं आणि पाण्याचा दाब कमी झाल्यास परत बंद होतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. BSNL अधिकाऱ्यांवर नितेश राणे चांगलेच भडकले. देवगड ग्रामीण रुग्णालयाचा भोंगळ कारभार, शल्यचिकित्सकांना धरलं धारेवर. आणि पहिल्यांदाच महाराष्ट्र गोव्यात लाईव्ह शो. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.